मी सुप्रिया खवय्येगिरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघूया की मेथीचे थेपले कसे बनवायचे। मेथीचे थेपले एक गुजराती पदार्थ आहे आणि जर तुम्हाला पदार्थ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नक्की लाईक करा। आपण बघूया मेथीचे थेपले बनवण्यासाठी आपल्याला काय इंग्रेडिएंट्स लागणार आहेत। मेथी घेतली आहे चिरून साधारण 1 वाटी, कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर मिरची आणि लसूण बारीक करून घेतले, जिरेपूड घेतली आहे, धनेपूड, हळद, लाल मिरची पावडर, ओवा, तीळ, तेल घेतले साधारण अर्धी वाटी, त्यानंतर दही अर्धी वाटी, मीठ चवीनुसार, साखर, हिंग, गव्हाचं पीठ घेतलंय चाळून साधारण 2 वाटी आणि बाजरीचं पीठ साधारण 1 वाटी। थेपल्यासाठी पीठ मळून घेऊया एका परातीमध्ये। पहिल्यांदा चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ साधारण 2 वाटी, त्यानंतर बाजरीचं पीठ घेतलंय साधारण 1 वाटी, जी आपण मेथी घेतली आहे चिरून ती, त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून आपल्या आवडीनुसार, त्यानंतर मिरची आणि लसूणची पेस्ट, ती देखील आपल्याला जेवढं तिखट आवडत असेल तेवढं तुम्ही घालू शकता, त्यानंतर जिरेपूड घालायची आहे साधारण 1.5 ते 2 चमचे घाला, धनेपूड, त्याच्यानंतर मिरची पावडर, लाल मिरची पावडर मी साधारण 2 चमचे घातले, हळद, त्याच्यानंतर ओवा घालून घ्यायचा आहे, मग तीळ, त्यानंतर हिंग घालायची आहे, हिंग पावडर, मीठ घालून घ्यायचं चवीनुसार, नंतर साखर, त्यानंतर कच्चं तेल घेतलंय साधारण अर्धी वाटी। तेल घातल्यामुळे थेपले छान खुसखुशीत होतात आणि टिकतात सुद्धा। त्यानंतर दही घ्यायचं आहे अर्धी वाटी, त्यानंतर हे सगळे इंग्रेडियंट्स कोरडे मिक्स करून घ्यायचे पहिल्यांदा, व्यवस्थित ते पिठाला लागले पाहिजेत आणि एकजीव व्हायला पाहिजेत। आता आपण हे पीठ मिक्स करून घेतलं आहे, सगळे इंग्रेडियंट्स मिक्स करून घेतलेत। आता हळूहळू पाणी घ्यायचं आणि पाणी मिक्स करत करत गोळा मळून घ्यायचा, एकदम घट्टसर गोळा मळायचा, अजिबात पातळ नाही व्हायला पाहिजे। आणि हा गोळा मळून झाला आहे आणि त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेत। आपण जेवढं माप घेतलं आहे त्यामध्ये साधारण 12 ते 15 थेपले होतात। तर आता आपण लाटून घेऊया थेपले। त्यासाठी एक गोळा घेतला आहे मी, त्याच्यावरती गव्हाचं पीठ किंवा मैदा घेऊन तुम्ही लाटू शकता पोळपाटवरती। लाटताना एकाच बाजूनी लाटायचं, पलटायचं नाही ते, आणि जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, मीडियम लाटायचा थेपला लाटताना। आता आपला थेपला लाटून झाला आहे तर आपण हा भाजून घेऊया। तव्याला तेल लावून घेतलं आहे, तवा गरम झाला आहे, त्यावरती एक थेपला टाकू आपण आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा मीडियम गॅसवरती। व्यवस्थित भाजायचा। यावरती आपण आता तेल घालून घेऊया। हे थेपले साधारण 2 ते 4 दिवस टिकतात। आता हे पलटून व्यवस्थित आपण दाबून भाजून घेऊया, हलका भाजायचा। तर आपला थेपला भाजून रेडी आहे खरपूस। हा थेपला आपण तुम्हाला आवडेल तसं सॉससोबत, दहीसोबत किंवा लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता।
आपले थेपले सर्व करून रेडी आहेत. मी लिंबाच्या लोणच्यासोबत सर्व केलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नक्की लाईक करा. थँक्यू.